वेलकम टू माय चॅनल स्टडी बेस्ट। तर आज आपण 10th स्टँडर्डचे मॅथ 1 म्हणजेच अल्जेब्राचे सर्व इम्पॉर्टंट MCQ पाहणार आहोत। तर आपल्या या व्हिडिओमध्ये सर्व चॅप्टर्सचे सर्व इम्पॉर्टंट MCQ यामध्ये मी सांगितलेले आहेत। यामध्ये सर्व क्वेश्चन्स दिलेले आहेत, याचे तुम्ही आन्सर सॉल्व करण्याचा प्रयत्न करा आणि आन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका। जर तुम्हाला याबद्दल आन्सर पाहिजे असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी याचे आन्सर